हा बघा आमचा बुबू. त्याचा एक पाय ना जोक झालाय, त्याचा पाय वरती बसत नाही कारण त्याला तिकडे वरती बसायला मिळत नाही ना व्यवस्थित. तर एक पाय खाली ठेवून झोपलाय तो. होय, पाय वरती घे, पाय वरती घे, हां पाय वरती घे. व्हेरी गुड. पडला पायरात, परत पाय पडला खाली, जागा नव्हते. अजून जरा हे मोठं पाहिजे होतं का तुला? पाय खाली करून हां वरती कर, परत कर खाली, परत कर खाली, खाली कर. ह्याचं नाव बुबू आमच्या आत्याने सजेस्ट केलं आहे, बुबू. नमस्ते सर्वांना, कसे आहात तुम्ही? आज तुम्ही म्हणाल की माझ्या चेहऱ्यावरती आधीच स्माईल आहे, कारण मम्मीला इथे मी दुःखी बसवले. बघा कसं दुःखी माणूस कसं बसतं मला नेमकं सांगा. म्हणजे तसं बसवलं आहे बघा, असं वाटतं पुतला बसला एक. आणि का तुम्ही विचारा जरा, का आज काकू तुमची दुःखी आहे? ओ काकू, दुःखी का तुम्ही आज? काय तिकडे काय दाखवते? माझी चूळ. कुठे गेली तुझी चूळ? तुम्हाला एक्झॅक्टली लोकेशन दाखवतो कुठे आम्ही बसलो, तुम्हाला माहितीच पडलं असेल. हे बघा, तुम्हाला काय काय थोडेफार चेंजेस पण दिसणार आहे इकडे. हे आपले पाठचे 2 रूम आणि एक्झॅक्टली त्याच्यासमोर आपली चूळ होती. आता बाकीचं सर्व समाचार तुम्हाला शुभांगी कीर काकू सांगणार आहेत. काय मॅडम, तुमच्या चुलीला काय झालं? बघ ना, तेवढी वाचवायला नाही आली चूल. तेवढी चूल वाचवली असती तर किती मला मेहनत लागली आणि मी किती आवडीने बनवली होती. पण चुलीवरती आपली रेसिपी झाल्या. रेसिपी झाले पण मला अजून काय काय बनवलं असतं ना. पण ते का काढली आपण? तुम्ही लगेच गॅस करू शकता की इकडची चूल का गेली असेल. तो आणि त्यांना दिसतं पण आहे की का गेली आहे, सांगायचं का गेली. हे पायपिंग केली ना माडासाठी. हे पायपिंग केली आणि चूल कशी दिवाला बरोबर होती, बरोबर, त्या गडग्या बरोबर होती. तरी पण समजा तोडणारा नाही आहे ना, ते असं फटीतून असं तोडलं असतं तरी पण पाईप होतं ना पाठी. चला जरा दुःखी आत्माच्या बाजूला मी पण बसतो. ऍक्च्युली तिकडे बघा काय आहे, पाईप आहे. आणि तू म्हणते ना चुलीच्या पाठून तो पाईप जाईल. तू चूल जेव्हा पेटवणार तेव्हा तो पाईप गरम होऊ शकतो. सर्व पायपिंग बेकार व्हायची आणि आपल्याला पायपिंग करणं गरजेचं होतं. चूल काय इकडे काय तिकडे पण होऊ शकते. आणि तुला माहिती आहे मला चुटकी वाजून सर्व करता येतं, तर चुटकी वाजून मी चूल पण बनवेल. दाखवू का तुम्हाला सर्वांना बनवून दाखवू का? चल, माझी चूल होती तशी बनवून दाखव. चुटकी मारून. हा, आता इथे आपली चूल नाही ना, तर चुटकी मारून आपण चूल आणूया. 3, 2 टँग. बघा आपली चूल आलेली आहे, नवीन चूल. जिकडे बसणार तिकडे चूल. नाही त्याला ते बंद करायचे आहेत ना नळ त्याचे. आमची नवीन चूल आलेली आहे. चूलवाले चूल, लॉकडाऊन मध्ये चूल मित्रमंडळ. सगळ्या नवीन चूल आपल्या जागेवरती. तर आता आपल्या नवीन चुलीचं स्वागत आहे. बघा या चुलीचा फायदा सांगा, काय फायदा आहे या चुलीचा? आता ही अशी चूल आहे की ती दगडाचीच बनवलेली आहे, फिक्स दगडाची आहे. आणि ही चूल कशी आता इथे एका जागेवर नाही राहणार आहे. तिथे आवाज येतोय तुला? हो, कुठून तरी आवाज येतोय. ते बघ मम्मी, हे लपाछपी गेम चांगला आहे ना, यांना शोधायचं कुठे आहे ते आवाज. माहिती तर पण कुठून आवाज येते. पण ते कुठून आवाज करतात आहेत. आणि इकडे बघा एक सुंदर फूल आलेलं आहे बघा. दिसलं का तुम्हाला फूल? किती मस्त सफेद सफेद. हो. आता आपली चूल तरी बघूया आपण. हे बघा आपली चूल 1 2 3. आणि हे चिराच आहे, ते चिरे असतात ना हे, त्यालाच बरोबर ते कोरवलेली आहे. आणि ही चूल आहे ना, ही चूल माझ्या बहिणीने दिली आहे मला आंबे शेतातून. सेकंड नंबर बहीण, सेकंड लास्ट बहीण. सेकंड लास्ट. हा, त्यांनी आम्हाला पार्सल केलेली आहे चूल. म्हणता ना, हा, तिने दिली आहे मला चूल. ती पार्सल केलेली आम्हाला चूल. मला वाईट वाटलं ना, माझी चूल आता गेली, आता पावसातून कशी बनवायची. तर मग ती म्हणाली माझ्याकडे आहे ना, मी देते तुला. मग तिने मला पाठवून दिली. ही चूल अशी आहे ना, ती कुठे पण बसणार तिथे चूल पुढ्यात घ्यायची आणि बसायचं आणि बनवायचं. आता ही चूल आम्ही इकडे न ठेवता बघा सारे ग आणि म च्या मध्ये होती ना ही आपली चूल. तर आता आम्ही 6च्या कॉर्नरला लावणार आहे ती. म्हणजे कसं जवळच्या जवळ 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 एवढे आपल्याला मग
यायला नको आणि राऊंड मारायला नको. मला पण जास्त कॅमेरा अँगल मारायला नको आता. कमी तिकडेच आम्ही ठेवणार आता, तिकडे ठेवून तुम्हाला दाखवतो. पण सर्वात आधी तुम्हाला काहीतरी डिफरन्स दिसतंय की चूल का मी काढली, कारण आम्ही पायपिंग केलेली आहे. पायपिंग तरी दाखवूया तुम्हाला. आता आपण बरोबर धच्या इकडे आलेलो आहे आणि बघा हे आपले 4 पायनॅपलचे झाड आणि आपल्यामध्ये ध. आणि तो बघा माडाचं झाड कसा तो पूर्ण मेल्यासारखा झाला होता, पण त्याला आहे ना आता वरती तुरा आलाय बघा. हे बघा तुराला दिसलं. आणि हे पायपिंग बघा अशी केलेली आहे. इकडे आपण माहिती आहे ना बादली लावली होती, आणि हा बघा आमच्या बेसिनचं पाणी पण त्याच पाईपात, आणि आपला तो पाणी पण ह्याच पाईपात. इथे पण करायचं आहे अजून. हा पाईप तसा गेला, आता तिकडून दाखवतो तुम्हाला. तर इथे आम्ही काय लॉजिक करणार आहे तुम्हाला दाखवतो. अजून पाईपचं काम पूर्ण झालेलं नाही आहे, बरोबर? झालं आहे का? नाही झालंय. नाही. आता हे पायपिंगचं पाणी हे सर्व वेस्ट वॉटर सर्व जाणार आहे आणि इकडे पण करणार आहे. इथे वरती ठेवलेलं आहे बरोबर. हे कोरवणार आम्ही हे, आणि हे वाकवणार असं खाली. हे बघा वाकतं बघा दिसतंय. हे वाकून ह्याच्या खाली सोडणार, म्हणजे वेस्ट वॉटर ह्याच्यात जाणार. आणि ह्याच्यात जाणारच कसं, कारण ह्याच्यात स्लोप आहे, इकडे स्लोप आहे व्यवस्थित. स्लोपनी पाणी बरोबर चाललं, आणि ते जेवढे तुम्हाला सरळ दिसतात आहेत ते असे आडवे करून माडामध्ये सोडले जाणार, बरोबर. आणि हे तर जरा वेस्ट वॉटर. आणि जेव्हा आम्ही इकडे नसणार तेव्हा हे आपलं जे फ्रेश वॉटर आहे, म्हणजे आपलं ते ग्रामपंचायतीचं पाणी, त्याच्यातून पण पाईप त्या पाईपात जोडला जाणार आहे. त्या म्हणजे तो पाणी 1 तास पाणी येतं, तो पण या सर्व माडांना जाईल, ते इथे जाईल. आता एक प्रश्न येईल की त्याला आणि त्याला जाणार नाही, आणि तिकडच्याला जाणार नाही, तर तिकडच्याला वेगळी आपण पायपिंग करणार आहे. ह्या झाडांचं तर क्लिअर झालं. ही लाईन आहे ना, हे 5 माड, त्यांना तर आता पाणी मिळणार. आता आपण असो किंवा नसो. आता आपण मच्या इकडे उभा आहे ना. आता तू सांग हे कशी सिस्टम आहे, त्यांना तू तुझ्या पद्धतीने सांग. हे आहे ना आता वरती करून ठेवलेले आहे. अजून आपल्याला हे चिऱ्याचं काम करवायचं आहे. हे चिऱ्याची लाईन आहे ना, हे सिमेंट लावलेलं, हे काढायचं आणि इथून असं एवढा भाग कोरवायचा आणि हे असं खाली करायचं पाईप ना. पाईप खाली, आणि त्याचं तो झाकण निघतो. हे झाकण असंच लावलेलं आहे टेम्परवारी. हा तो निघतो झाकण. तो निघतो बघा इकडे केलेलं आहे, इकडे केलेलं आहे, तिकडे पण केलेलं आहे. फक्त ते झाड म्हणजे 70% काम झालेलं आहे, अजून 30% काम राहिलेलं आहे पायपिंगचं. त्याच कारणामुळे आम्हाला चूल काढावी लागली. काढावी नाही लागली, तोडली. त्या आता नवीन आलेली आहे आमच्याकडे चूल, मुव्हेबल चूल. इकडून तिकडे आपण फिरू शकतो चुलीला. आता आपण ती चूल तिकडे ठेवूया. अजून थोडेफार आम्ही काहीतरी चेंजेस केलेले. इकडे चूल तुम्हाला दिसतंय नवीन, आणि त्यासोबतच इथे बघा प्लास्टिक आणून ते पण टेम्पररी लावलेले आहेत. हे कारण परमनंट लावायला ड्रिल मशीन पाहिजे आपल्याला परमनंट लावायला, म्हणजे आपण कसे पडद्यासारखे सोडू खाली. आता टेम्पररी हे भिजले नाही पाहिजे आपले दरवाजे, म्हणून असे लावलेले आहेत. आणि तिथे बघा हे काय आहे, टाकी. ही आपली मुंबईवरून टाकी आणली होती, ती आता स्टोरेजसाठी अजून धुवायची आहे. त्याचं काम साफ करायचं आहे. नंतर ती स्टोरेजसाठी, हे पण स्टोरेजसाठी आहे, आणि हे पण आपल्याला स्टोरेजसाठी ठेवायचं पाणी. आता दोघांनी उचलली म्हणून जरा आम्हाला हलकी पडते. चिराला वजन आहे. आता इथे आम्ही चूल लावणार आहे. आता तर फक्त तुम्हाला इकडे 6च्या जागी बघा, दरवाजा इकडे आता जवळ, आणि इथेच आमची चूल. आता तर टेम्पररी आम्ही तुम्हाला लावून दाखवलेली आहे. अजून त्याला साफ इकडे सर्व साफ करायचं आहे. मग एकदम परफेक्ट तिकडे बसणार ती है ना. आणि आपल्याला कसं आता चांगलं पण झालं, आपल्या दरवाजाच्या जरा 6च्या बाजूलाच आपल्याला चूल आहे ना, जेवण बनवायला तर सोपं, सामान आणायला पण बरं. आणि माझी नजर तिकडे गेली. जरा तो व्ह्यू बघ मम्मी जरा. किती मस्त आलंय वरच्या वर. नाही दिसतंय कॅमेऱ्यामध्ये आज दिसतंय. नाही तर कधी कधी काय होतं, प्रत्यक्ष आपण जेव्हा आपण डोळ्यांनी पाहतो ना, त्याची व्ह्यू त्याचा म्हणजे मजाच वेगळी असते. असं वाटतं मग मी तिकडे ना एक वॉलपेपर ठेवलाय, नकली वॉलपेपर. तसंच मी पण तेच बोलते है ना. असं म्हणजे खरोखर हे असं ड्रॉइंग केलेली आहे. हो इथे बघा, ते कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं ते सनसेट जेव्हा होत जातं तर त्याचे शेडिंग बघा कशी वरती येते. आणि इथे बघा, त्याला जरा झूम करतो बघा, किती मस्त वाटतंय ना. सफेद थोडासा ढग आलाय. आता आपण ही जी सर्व पायपिंग केलेली आहे
ती तर ह्या माडापर्यंत झाले. आपल्या 6 पासून सुरुवात आहे. ह्या 5 माडांना तर पाणी आता कंटिन्यू आहेच. आणि आता हे फुल झाडांना आणि त्या झाडांना आणि आपल्या लास्टच्या 6 आंब्याच्या 6ला वेगळी पायपिंग करावी लागणार आहे. ती पण आम्ही तुम्हाला दाखवू, है ना, जसं जसं आम्ही करत जाऊ तसं. कारण आता लॉकडाऊन असल्यामुळे साहित्य पण मिळणं कठीण आहे. म्हणजे त्याचे वस्तू जे काय आपण बनवायला लागतात ना पायपिंगसाठी ते पण मिळणं कठीण आहे. आणि बनवणारे आणि काम करणारे प्लंबर किंवा कोणतेही कारिगर मिळणं पण खूप कठीण झालेलं आहे आता. तू कशी सुपरमॅन सारखी उभी? ते तिकडे शंकराच्या डोक्यावर कपालावर असे बोट ओढलेले असतात ना, कुठे? तसे ते बघ तिकडे आभाळावर आले ढगात? ढगात ते होते बघ. दाखवतो तुम्हाला बघा. ते म्हणते का? हा ते वाव. मोठ्या ढगाच्या मध्ये बघ. हो हो. हे काय किती मस्त वाटतं ना. कॅमेऱ्यामध्ये नाही दिसणार बरोबर. नाही, दिसते दिसते. तरी पण जे प्रत्यक्ष तुम्ही डोळ्यांनी पाहाल ना त्याची वेगळीच मजा आहे. तुला आता मी एक प्रश्न विचारतो. आपल्या शरीरासाठी काय चांगलं? व्यायाम. व्यायाम आणि चांगलं खाणं ना. आणि आपल्या डोळ्यांसाठी हे सगळं बघायचं. दृश्य. तर हे जे आपण भारी भारी. हे म्हणजे तुम्ही बघा, तुमच्या डोळ्यांना पण खूप रिलॅक्स वाटेल. खरं तुम्ही खाली कमेंटमध्ये सांगा, हे तुम्हाला असं हे नाही वाटत वेगळंच? किती मस्त आणि छान वाटतंय. असं वाटतं पडदा लावलाय. हो, तेच मी म्हणणार होतो की तिकडे असं आपण पडदा लावतो ना वॉलपेपर, तसं वाटतंय ते. जेवढं बघू तेवढं कमी आहे, बरोबर ना. रोज रोज वेगळं वेगळं बघायला. इकडे असे खुर्च्या टाकायचे, खुर्चीवर बसून व्ह्यू तिकडे बघत, डोळे बघत, म्हणजे तिकडे बघत बसायचं बस. चिमण्या ओरडताय बघ. आजचा तुम्हाला ब्लॉग कसा वाटला आणि हे सगळं बघायचं दृश्य कसं वाटतंय ते तुम्ही सांगा. आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, घंटी वाजवा. सर्वात आधी तर आमच्या म्हणजे निसर्ग, आमच्या आजूबाजूचा निसर्ग कसं वाटतं ते सांगा. आमची नवीन चूल कशी वाटली ते सांगा. प्लंबिंग काम कसं वाटलं ते सांगा. नाही, मला मात्र खूप वाईट वाटला तेव्हा तोडली तेव्हा. पण काय करणार, चेंज इज अ पार्ट ऑफ लाईफ, है ना. आपल्याला बदल हवंच ना. आणि आपण पण त्याच जागी बनवली. आपण पण सुरुवातीला विचार केला पाहिजे होता की इकडून प्लंबिंगचं काम पायपिंग जाणार आहे. आणि आपल्याला माहिती पण होतं की तिकडून पायपिंग जाणार आहे, बरोबर ना. ते कोई बात नाही, एक नाही तर पण आता बघ अशी चूल आली की त्याला आपण फिरू शकतो इकडून फिरू तिकडून. शकतो कुठे पण आपल्याला पाहिजे तिकडे घेऊ आता आपले व्ह्यूअर जिकडे म्हणतील तिकडे आम्ही ती चूल ठेवणार आणि बनवणार, हा. फक्त घराच्या आत सोडून. बाहेर कुठेही सांगा तुम्हीच लोकेशन सांगा, परफेक्ट लोकेशन. तुम्हाला सर्व जागा तर माहिती आहे आमची. तुम्हीच सांगा कोणत्या लोकेशनवरती ठेवावं आणि तिकडे चूल आम्ही मांडणार. आणि पाठी जरा व्ह्यू बघा, छान वाटतं ना. बघूनच एकदम समाधान वाटतं, एकदम तृप्त मन. या निसर्गाच्या सौंदर्यासाठी तरी 1 लाख अर्धा बनतो. तास असा बसला ना बघत तर कायच्या काय बनतो तिकडे ढगांचं. तेच मी बघत बोललो. वेगवेगळे प्रकार बनतात. आमच्या इकडे संध्याकाळी बरोबर 6:30 काय 7 ते 7:30 पर्यंत तुम्ही इकडे खुर्ची घालून बसायचं. ते इकडे घराच्या आतमध्ये असो किंवा बाहेर असो. खूप म्हणजे खूप छान वाटते. व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही पण आमच्यासोबत एन्जॉय करा हे व्ह्यू.